मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण आपल्या परमिट रूम बिअर बार मध्ये कॉकटेल्स ठेवावेत आणि त्या संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी काही कॉकटेल्सचे नमुने आणि कॉकटेल शेकर दाखवले होते। ते बघून आपल्या अनेक फ्रेंड्सनी मित्रांनी आपल्याला असं विचारलं की आम्हाला ते कॉकटेल शेकर्स आणि ते जे तुम्ही कॉकटेल किट दाखवलं होतं ते आम्हाला कुठे उपलब्ध होईल किंवा तुमच्याकडून उपलब्ध होईल का। तर मित्रांनो, ह्या सगळ्यांसाठी आपण हे कॉकटेल किट जे आहे हे उपलब्ध केलेलं आहे आणि आता आपण ह्या कॉकटेल किटचं अनबॉक्सिंग करणार आहोत की आपल्याला ह्या कॉकटेल किट मध्ये काय काय मिळतं। तर जास्त व्हिडिओ मोठा न करता आपण सुरुवात करूया अनबॉक्सिंगला। यासाठी मी एक सुरी घेतलेली आहे, आता मी फोडत आहे। या ठिकाणी परत पॅकिंग आहे। ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या कॉकटेल किट मध्ये 3 फ्लेवरचे कॉकटेल सॉसेस आहेत। आपण ग्रीन ऍपल आहे, ब्लू कॉर्निकॉन आहे आणि मोजिटो आहे। ठीक आहे, याचबरोबर आपल्याला एक 3 लीड कॉकटेल शेकर मिळालेला आहे। यामध्ये हा आई स्ट्रॉंग आहे, पेग मेजर आहे। हे 3 लीड म्हणजे काय, 1 2 आणि 3। ओके, हे कॉकटेल शेकर आहे, हे पेग मेजर आहे, हे आई स्ट्रॉंग आहे आणि हे स्टेरर आहे। ह्या 1 2 3 4 5 6 7 ह्या 7 वस्तू ह्या आपल्याला ह्या सेट मध्ये मिळत आहेत की जेणेकरून तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये कॉकटेल्स उपलब्ध करू शकता आणि आपल्या ग्राहकांना देऊ शकता। मित्रांनो बघा, परत एक दाखवतो, हा 3 लीड कॉकटेल शेकर आहे, 1 2 3। हे 3 प्रकारचे कॉकटेलचे सिरप आहेत, कॉकटेल सिरप आहेत 3 प्रकारचे। हे पेग मेजर आहे, आई स्ट्रॉंग आहे आणि स्टेरर आहे। ज्या कोणाला हे घ्यायचे त्यांनी खाली दिलेल्या नंबरमध्ये कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे बाय पोस्ट किंवा बाय कुरिअर पाठवले जातील। धन्यवाद।